हाय हॅलो प्रेस नॉईस मॉम मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशेचा ईश्वराच्या चरणी प्रार्थना. ही मासे मी स्वच्छ पाण्यात धुतलेले, हात मीठ लावून लिंबू पिळलेले याच्यामध्ये. बांगडा आज आपल्याला करायचा बांगडा फ्राय. हिरव्या लाल मिरची पावडर येते मी अर्धा चमचा मीठ टाकू. पहिलेच मी टाकले माशामध्ये मीठ, 1 चमचा मीठ टाकलं त्याच्यामध्ये अर्धा. आपला ये आता तवा तापायला ठेवला मी इथं. आता आपण तेल टाकायचं. आता आपण उलट करू. 15 मिनटं एका साईडने तळायचे. 10 ते 15 मिनटं तळून घ्यायचे दोन्ही साईडने मासे. आता त्याच्यामध्ये दुसरे मासे टाकू आपण. दुसरे बघा आपले मस्त खुरपून झालेले असे मासे, छान असे गरम आहे, खुरपून झालेले असे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या आपल्या हे बांगडा आहे, बांगडा मासा फ्राय केला मी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. मी केलेली रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कळवा आपण. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.